चीनी बनावटेचो फोग तशेंच देवांची विटंबना करपी फोगाचेर बंदी घालची म्हण हिंदू जनजागृतीन मुखेलमंत्री दोतोर सावंता कडेन मागणी केल्या. आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट. प्रदूषणकारी आणि हिंदूंची देवतांचे विडंबन करणारे आणि राष्ट्रपुरुषाचा अवमान करणाऱ्या फटाक्यावर बंदी घालावी तसेच चिनी फटाक्यावर बंदी कायम ठेवावी असं निवेदन हिंदू जनजागृती समितीने गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना दिले आहे. दिवाळीच्या निमित्ताने जे काही फटाकडे फोडले जातात तर त्यांच्या वेष्टनावर हिंदू देवतांची चित्र आणि राष्ट्रपुरुषांची चित्र असते. जेव्हा हे फटाकडे फोडले जातात तर यांच्या चित्रांच्या चिंगड्या उडून सगळीकडे पसरले जातात. याच्यामुळे देवतांचं विडंबन होतं आणि राष्ट्रपुरुषांचा अवमान होत आहे. तसंच हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या जातात आणि राष्ट्रीय अस्मितावर घाला घालला जातो. आता या निवेदनाद्वारे आपण मागणी केली आहे की या फटाक्यांच्या निर्मिती आणि विक्रीवर बंदी घालावी. मागच्या काही महिन्यापासून चीनच्या कपट धोरणमुळे ते भारतात सीमेवरून घुसून अतिक्रमण करतात आणि तसेच भारतीय सैन्यावर आक्रमण सुरू आहेत. भारत सरकारने चीनच्या आर्थिक नाड्या आवळण्याचं काम सुरू केलं आहे. काही महिन्यापासून चीनी ॲप्सवर बंदी टाकली आहेत. तर चीनी फटाक्यामध्ये विषारी प्रमाण जास्त आहेत. चीनी फटाक्यामध्ये पोटॅशियम क्लोराईड आणि पोटॅशियम परक्लोराईड आहेत, ज्या रसायनाच्या वापरावर भारतामध्ये बंदी आहे. तर मागच्या वर्षी सरकारने चीनी फटाक्यावर बंदी घातली होती. तर हीच बंदी या वर्षी सुद्धा सरकारने कायम ठेवावी. तसंच चीनी फटाके भारतामध्ये विक्रीसाठी उपलब्ध होत नाही त्याच्यावर लक्ष ठेवावं आणि अवैधपणे जे कोण विक्री करत आहेत तर त्याच्यावर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने निवेदनाद्वारे केली आहे.